काय रे टॉप? सून कवितांचं पुस्तक दिलंय प्रियम बर लायब्ररीच आहे, 2 दिवसात परत करायला सांगितले. आणि हा खरवस खरवस कुण दिलाय? फ्रीज मध्ये ठेवा म्हणाली. बर का, आता इंजिन बाहेर जाताना दिसलं. डबा सुद्धा बरोबर होता. काय सांगतो आज, त्यामुळे तक्रार निवारण केंद्राला सुट्टी. आणि एक काय, चहा प्यायला तिकडे द्यायचं असं. बरोबर, लगेच चालेल. अहो ते निघाले तो चहाला, येत आहे तिकडे. एक बिन साखरेचा. हो हो लक्षात आहे. या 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 बसा. या बसा बसा मंडळी बसा. बिन साखरेचा हा घ्या. आजचा चहा विडंबन चहा. चला लगेच पार्टी पाडा, लगेच पार्टी पाडा. आपण दोघं आणि राहिलेले ते सगळे. म्हणजे आपणच राहिलो. सुरू करा सुरू करा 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 सुरू करा. आकाश पांघरून जग शांत झोप घेते, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरून सुरू करा करा विलंब करा करा. आकाश पांघरून जग शांत झोप घेते. विडंबन काय नाही तर काय. घेऊन हाती वाटी खातो कबीर पोहे. आता तुम्ही तुम्ही द्या. येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता, बसणार नाथ आता. जोशी म्हणजे नेने, नेने म्हणजे जोशी. पत्र आहे. अगं बाई, महेशच का पत्र? आज 2 पत्र आली आहेत तुम्हाला. पत्र वाचायची टन माझी. त्या वरचे पत्र इकडं. माझ्या लेखाचं पत्र आहे. रूल इज रूल. टन कोणाची? देऊन टाका. देऊन टाका. द्या टॉमला. द्या पत्र. लवकर. चष्मा वाचा लवकर. काय लिहिलं असेल महेशने? प्रिय सौ माई. माझंच नाव पहिल्यांदा. बरोबर. ती दादा सौ आई व बाबा सान. वीणाची प्रकृती उत्तम आहे. कालच 6 महिने पूर्ण झाले. बाळाची वाढही उत्तम आहे. पुढच्या महिन्यात वीणा व मी येत आहोत. पुढच्या महिन्यात वीणा व मी येत आहोत. बाळंतण भारताचंच व्हावे अशी तिची इच्छा आहे. माझी लेख येणार, माझी लेख येणार. वा दोघ जण इथे येणार. किती पण चला, तयारी जोरदार केली पाहिजे. म्हणजे मी आता कागद पेन घेऊन करायला लागते. काय काय करायचंय, काय काय ठरवायचंय. बरोबर आहे. ते दुसरं पत्र. दुसरं पत्र कुठलं टॉप? दुसरं पत्र टॉम. अरे वा कुवाजी, तू सुद्धा आता जॉन अँड टॉम करायला लागली. ते दुसरं पत्र खिशात नाही का ठेवलं इथं? झाले आजोबा. वाचा बरं काय ते. किती जुनं पत्र आहे. अगदी इतिहासकालीन. इतिहासकालीन बघू. नाही नाही पण हे बघा बरं. बघा कोणाला लिहिलं बघा.
पण हे इतकं जुनं पत्र आजच का दिलं पोस्टमननी? अहो तुम्ही तुमच्याच हाताने घेतलं ना? घेतलं मीच हो, पण त्या दुसऱ्या पत्राच्या खाली होतं बहुतेक, त्यामुळे कळलं नाही. काय लिहिलंय काय लिहिलंय? पत्ता काय लिहिलंय बरं? श्री गोविंद बाळकृष्ण जोशी. अहो अहो, म्हणजे हे तर आमचे वडील. काय सांगता? त्यांना जाऊन चांगली 25 वर्ष झाली. बघा बघा काय पत्ता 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 बघा पत्ता बघा 393 नारायण पेठ जोशीवाडा मारुती पार्क पुणे. हा आमचा जुन्या वाड्याचा पत्ता. बरोबर हो, पण मारुती पार्क कुठला होता? हो दारातच मारुतीच देऊळ होत, पार होता. कुठे होता? दारातच. पुढे रस्ता रुंदीत तो मारुती पार गेला. किती म्हणजे किती जुनं पत्र आहे हे बघ. सु बघू. अहो हे अक्षर मला अगदी ओळखीचं वाटतंय. हो अगदी माझ्या बाबांच्या अक्षरासारखं हे अक्षर आहे. बघू जरा बघू. अगदी हो, पण फोडूया काय पत्र? हा फोडूया फोडूया फोडूया. हा वाचा. किती जुनं आहे ना? हो ना, अक्षर पुसड झाली आहेत, पण अजून कागद मात्र धड आहे. रा रा श्री गोविंद बाळकृष्ण जोशी, म्हणजे आमचे वडील. सप्रेम नमस्कार. पत्रास कारण की आपले सुपुत्र चिरंजीव जनार्दन गोविंद जोशी म्हणजे मी यांचे स्थळ. स्थळ परत लग्न करता की काय? यांचे स्थळ माझे मामा श्री पेंडसे यांनी सुचविले आहे. माझी कन्या ची कू सुलभा हिचा सुलभा हिचा व आपल्या चिरंजीवांचा परिचय माझे मामा श्री पेंडसे यांच्याकडे पुण्यामध्ये झाला. दोघांनाही आपण एकमेकांसाठी अनुरूप आहोत असं वाटतंय. दोघांनाही आपण एकमेकास अनुरूप आहोत असं वाटतं आहे. तरी पत्र मिळताच टाकोटाक उत्तर पाठवावी विनंती. म्हणजे वडीलकीच्या नात्याने पुढील गोष्टी ठरवता येतील. या पत्राद्वारे मी माझ्या मुलीचं स्थळ आपणाकडे पाठवित आहे. जी जनार्दनशी बोलून आपण उत्तर पाठवावी विनंती. आपला कृपाभिलाषी यशवंत दत्तात्रय लिमये सांगली. झालो टॉप, जपून न खेळता ही पुन्हा आपण दोघच गाढव झालो. हे असंय तर मिस सुलभा लिमये. सु सु थाम सु सु अग अग थाम सु सु अगर अगर सुलभे. मला काय माहिती हीच ती सुलभा म्हणून. काय काय सांगू नका. अहो 30 वर्षापूर्वी आम्ही एकदा भेटलो होतो. तिनं मला कवितेचा अर्थ विचारला. मी सांगितला हो कविता होती माइंड्स टू गो बिफोर आय स्लीप. काय बोलू नका. कसली स्लीप आणि बीप. पत्र पाठवायचं ठरलं होतं, पण पत्र आलंच नाही. मला वाटलं की तिच्या वडिलांना मी पसंत नाही म्हणून ते पत्र आज आलं 30 वर्षांनी. हाय रे देवा. एका पत्राने तुमची ही हालत? अहो गेले 30 वर्ष मी संसार करते तुमच्या बरोबर, त्या 30 वर्षांसाठी तरी माझ्या समोर असं हशूश करू नका. कळलं? किती किती घोर चुकामुख झाली आपली सुलवे. काही नाही चुकामुख वगैरे. अस म्हणून तुम्ही तिची मुलगी सून म्हणून पसंत केली हो? काहीतरी काय बोलताय? हो ते बापटांचं स्थळ किती श्रीमंताचं होत. चांगला 2-2.5 लाख रुपये घेऊन आली असती मुलगी. बरी होती दिसायला, शिक्षणानं कमी, पण संसारात कशाला लागतंय शिक्षण? मी नाही कमी शिकलेली. काय कमी पडलं तुम्हाला संसारात? आवडली होती मला. अहो पण महेशला नव्हती आवडली, शिवाय कमी शिकलेली. म्हणजे पैशासाठी कुणाची सोयरी जोडायची? आडणी माणसाची सुद्धा घ्या. म्हणजे मी आडणी असंच बघायचंय ना तुम्हाला? असं नाही. आणि काय हो, मला पसंद केली ती सुद्धा माझ्या वडिलांची इस्त्रायचं बघूनच ना. डोक्यापासून पायापर्यंत दागिन्याने बनवली तेव्हा सासूबाई ती घरात घेतली. वर लग्नात मान पाव गुरु रगत तो वेगळा. चांगली बापण्याची करायची ते नाही.
हो हुशार मुलगी आहे, छान आहे, महेशला आवडली त्यानं केली. महेश कसला, तुम्हीच लट्टू झालात तिच्यावर. का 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 तुम्हाला नव्हती आवडली ती? आता सगळा वलगडा झाला. मुंबईला कशाला जायचा? दोघेच आहात, इथे पुण्यालाच या. पोरं राहणार अमेरिकेला, आपल्याला तरी कोण आहे एकमेकाशिवाय? इथे आमच्या शेजारीच फ्लॅट येतो, आमचा वाडा आहे, आमची जमीन आहे, आमचा वाडा ओनरशिपचा होतो. शेजारच्यांनी ऐकलं तर त्यांना काय वाटेल? एवढं मोठ्यांदी रडण्यासारखं या घरात काही झालंय का? अहो मी आहे ना अजून. रडा, होऊन जाऊ द्या एकदाच. एवढी वर्ष संसार केला तरी माणूस कळत नाही ते जायचं शेवटी. हे काय तुमच्या डोळ्यात पाणी? भाई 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 म्हणजे अगदी कमालच झाली. अहो इतक्या वेळा मी आजारी पडले, चार वेळा हॉस्पिटलात गेले, बाळंतपणासाठी बाहेरी गेले, पण कधी तुमच्या डोळ्यात पाणी आलं नाही. तुमच्या डोळ्यात पाणी? कसं सांगू तुम्हाला? काही एक सांगू नका, मला काही एक ऐकायचं नाही. देवा मी जातेच कशी बाहेरी? बॅग भरताय का? हो भरीन, बॅग देखील भरीन. बरं, इतकी वर्ष कष्टा खाल्ल्या संसारासाठी, तीस वर्ष मर मर कष्ट उपसले, पण माझ्यावर कुठे हृदयापासून प्रेमच केलं नाही. चुकाबुक झाले म्हणून माझ्या समोर हळहळत नाही. हो देवा जातच मी कशी माहेरी. अहो अहो पण तुमच्या माहेरी आता कोण उरले? अगदी खरंय, माझं सासर संपलं बाहेर. माझं तशी बस फुटलं गा बाई, मी करू तरी काय? बघा हे बघा, काहीही करू नका. सकाळी तुम्ही पूजा करताना देवाला नैवेद्य दाखवलात ना वाटीतून, तो घ्या परत काढून. ही एक आली. ओ काका, नाही नाही एवढ्या मोठमोठ्या लावा तिथे रडल्याचे. अग बाई डोकं बिघडले. डोकं? हो बाबे, हे टीव्हीचं खोक खोक. अहो व्हॉल्युमचं बटन बिघडलं असेल, घ्या ना दुरुस्त करून. ते नाही ना माझ्या हातात काकू. खर तर मी तुमच्याकडे वेगळ्याच कारणासाठी रडायला आले होते. रडायला? मी प्रेम विवाह केला आणि अगदी फसले काकू. माझ्यासाठी रडू नका काकू. नाही ग, मी माझ्यासाठी रडते. तुम्हाला मी सांगते, मी 9:30 काय घेऊन आले, ती याने डोक्यात राख घालून घेतली. ऑफिसातलं घरीच येणार नाही म्हणाला. ऑफिस सुटायची वेळ तरी झाली का? नाही झाली का? पण त्याला सवयच नाहीये सगळं कधी घरी यायची. तुम्हाला सांगते, आता आम्हाला घर नाही एवढं भांडायला. हा शाळेत आला होता भांडायला. हो 9:30 घेतल्या म्हणून शाळेतच मजेशी भांडला. पण आम्ही कॉलेज मध्ये होतो ना तेव्हा तो खूप चांगला होता. मला ना 3-3 पत्र लिहायचा, प्रेमपत्र. एक सकाळी, एक दुपारी आणि एक संध्याकाळी. आणि माझ्या समोर सारखं पत्र पत्र प्रेम प्रेम पत्र पत्र प्रेम प्रेम म्हणू नकोस. कोण? माझ्या अंगाचा चळपा पडतो. ही माणसं स्वतः प्रेमात पडतात आणि दुसऱ्याला शेणात पाडतात. चल आपण दोघी आज जाऊ आणि आणि मनसोक्त रडूया. अग तुला तुझं घर आहे ना रडायला तिकडे. ए तिकडे जा, तिकडे जा तू आधी जा. लैला मजनूला आता व्याही म्हणून राहावं लागतंय. काहीतरीच काय बोलताय?
पूर्वी मला कधी बोलला नाही ते गेल्या 29 वर्षात तशी वेळच आली नाही. 29 वर्षात वेळ आली नाही का? वेळ येऊच दिली नाही. हा तुम्हाला तसं म्हणून बरं वाटत असेल तर तसं म्हणा. शब्दांचे खेळ खेळू नका. महेशच स्थळ आलं तेव्हा जनार्दन पंत भेटले होते तेव्हाही आठवलं नाही. अहो किती वर्ष झाली कसं आठवणं शक्य आहे? माणसं चेहरे अडणाव काही काही माझ्या लक्षात राहते. माहितीये ना तुम्हाला जनार्दन पंतांना पण तुम्ही ओळखलं नाही? खरं खरं आधी देवा शपथ सांगा. अहो अजिबात नाही. आम्हा मुलींना 10-10 ठिकाणी दाखवतात. प्रत्येकाची नावं गावं लक्षात ठेवणं शक्य आहे का? आता एक प्राध्यापक आवडला होता एवढंच लक्षात आहे. आणखीन काय लक्षात राहणार आहे? तुम्हाला तरी आठवतात का 4 डझन पाहिलेल्या मुलींचे चेहरे आणि नावं? अरे वा आता तुम्ही उलटही बोलायला लागलात की. छान छान. आता काय तुमची बाजू खंबीरपणे घेणार आहात तो मजनू जॉन आहे ना. आता कशाला तुम्ही नव्या शिरीनं वागाल? केवढ्यांदा बोलताय? ऐकू जाईल ना शेजारी. करा आपला शेजारचीच काळजी करा. ऐकू गेलं तर जाऊ दे. मी कुणाच्या बापाला भीत नाही. गोविंद बाळकृष्ण जोशालाही नाही. ते तर गेले वर कधीच. आता माझी ट्यूब पेटली. पत्त्यात कॅरम मध्ये कायम पार्टनर हवा तो जॉन. टॉम हा नको असलेला. एकामधून एक वजा केल्यावर 0 उरतं हेच खरं. इतकं सोपं असतं का आयुष्याचं गणित? 1 - 1 = 0 आणि 1 + 1 = 2. मुळात वजा आणि अधिक हे शाश्वत नसत. आता तुम्ही मला गणित शिकवा. भांडी घासण्याच्या ऐवजी CA झालोय मी. पण मी म्हणते ते एका पत्राने आणि टोक गाठायचं कारण काय? काय कारण? दोघांनाही आपण एकमेकास अनुरूप आहोत असं वाटते म्हणे कारणच काय? अहो त्यात काय एवढं. लग्नाचा योग असावा लागतो. आमच्या लग्नाचा योग नव्हता. आमचं लग्न झालं नाही. आमचं दुसऱ्या कुणाशी तरी लग्न झालं आणि आम्ही आमच्या संसारात अगदी सुखी झालो. हे भक्त म्हणण्यासाठीच नाही का? आणि म्हणूही नका. तेवढंही समाधान नको मला म्हाताऱ्याला. काय तो जॉनिया आम्याचा वय आहे म्हणतो आणि सुलभ हे असं करतो. अरे माझ्या बायकोला सुलभ हे. मी सुद्धा एवढ्या सलगीनं हाक नाही मारली कधी तुम्हाला? मी तुम्हाला म्हटलं होतं अशी हाक मारू नका म्हणून आणि त्यांना अशी हाक मारा म्हणून. अरे वा आता अगदी आहो जाहो का? काय तो जॉन्या सांगतो आपण अजूनही काय बाबा व्हायचं. एकमेकांना जनार्दन कुसुम त्र्यंबक सुलभान म्हणता जॉन कू टॉम सू म्हणायच. अरे तू रे करायच. अरे असं करतोस काय रे? मी आणि कू उघाच फसलो तुमच्या डावाला. द्या म्हणे घर शेजारी घर म्हणजे बायकोपेक्षा शेजारीन बरी. त्यांना का तुम्हाला? मी होतो तिथेच मुंबईला ठीक होतो. पण नाही म्हणे पुण्याला जाऊ. पुण्याला पुणे तेथे काय होणे? काहीच नाही होणे. जॉन्या तेथे काय होणे? द्या म्हणे घर स्वस्तातलं घर. ते चांगुलपणाला दिलं हो त्यांनी. ते दिसला ना चांगुलपणा दिसला? स्वस्तात स्वस्तात घर देत आहेत. कुठं ते महानगर आणि कुठं हे शहर? तो समुद्र हे डबक राहा डबक्यातच राहा. कुपडंबू कूप मंडू शांत शहर आहे. आरामात राहता येते. स्वच्छ हवा आहे. आहे तर काय हे प्रदूषण? मुंबईचा आपला फ्लॅट काय वाईट होता? आणि माझी प्रॅक्टिसही छान चालली होती. आणि माझा सेक्रेटरी तो आपटे किती देखणा होता. छान होता आपल्या वेळेसाठी. माझ्या मनात होत एकूल ते एक लेख आहे घ्यावं त्याला घर जावई करून. निधन लेख जवळ काही नाही. पण नाही महेश महेश स्वतःची इच्छा अशी मुली कधी का पुरी करून घेतली? काहीतरीच काय बोलताय. महेश हुशार होता अमेरिकेला जाणार होता. त्याच्या हुशारीचं किती कौतुक करत होता तेव्हा तुम्ही. आपटे काय कमी हुशार नव्हता? हो पण वीणेला महेश आवडला होता त्याचं काय? शिवाय महेश किती स्मार्ट आहे आणि हँडसम. आपटे छानच होता गोरा गोंडा. हा नट्टा होता गोरा स्वभावाला बरा पण बुळाच. तुम्हाला वाटणारच तो बुळा. आगाऊ नव्हता ना महेश महेश करून विणेला त्याच्याशी लग्न करायला लावलं आणि पोटच्या गोळ्याला पाठवलं दूर अमेरिकेला आणि स्वतःच्या संसाराची अशी अमेरिका करून घेतली. आता मी आणि कू आमच्यावर तर आभार कोसळलं. म्हातारपणे आम्ही अगदी एकटे पडलो बिचारे एक एकटे. पण सांगून ठेवतो यापुढे पत्ते खेळायला कॅरम खेळायला शेजारी गेलात ना तर माझ्याशी गाठ आहे. काकू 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 काकू. अरे तुझ्या काकू इथं नाहीये.
या तुझ्या काकू नाहीये, या माझ्या काकू. असं काय करताय केवढ्या मोठमोठ्यांनी तुमच्या घरातला आवाज येत आहे. अहो शेजारी म्हणून मी तुम्हाला मदत करायला आलो. अरे नाव काढू नको शेजाऱ्यांचा. अहो असं काय करताय, तुम्हाला काही हवंय का? हवंय. काय हवंय? T20. आपण देतो की आणून. अरे अहो ती नीता आली ती करायला. नाही शेजारी बसली असेल रडत ती. अहो मी तुम्हाला T20 आणून देतो. नीता, ए नीता, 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 ए नीता. असं काय रडतेस कशाला? अगं आता मी आलोय ना, मी आता आलोय ना. मग डोळे पुस बरं, डोळे पुस. अगं देतोय आणून मी T20. काकू बघा T20 देतो. नऊ साडे आणलं म्हणून T20 बघा. अख्खी बाटली घे. अगं काका नीता, अगं तू असं काय होती? मी तुम्हाला शेवटचं सांगते, यापुढे कविता म्हणायला, गाणी ऐकायला, पत्ते खेळायला शेजारी जायचं नाही. तुम्ही जर परत शेजारी गेलात ना तर घरात घेणार नाही तुम्हाला. मीही तुम्हाला घरात घेणार नाही. आहो आहो, पण हे घर माझ्या नावाने आहे. कायद्यानं तुम्ही मला या घरात यायला बंदी घालू शकत नाही. कायद्याची भाषा करता माझ्याशी? अहो तुम्हाला थोडी माहिती असावी एवढंच सांगतोय. कायदा गेला चुलीत. शेजारी जायचं नाही म्हणजे नाही. शेजारी जायचं नाही म्हणजे नाही. नाही म्हणजे नाही. नाही. जॉन, आपलं ते जनार्दन गोविंद जोशी कुठे गेले? तोंड काळं केलंय. मी त्याला सक्त ताकीद दिली, शेजारी पाऊल टाकायचं नाही. मी ऐकली मी ती सुनबाईंनी सक्त ताकीद दिली शेजारी पाऊल टाकायचं नाही म्हणून. मीही ऐकली ती. ही आपली फसवणूक होते असं नाही वाटत तुला? हो वाटतंय ना, फार फार फसली गेली मी. संतापाने मला अगदी रडावं असं वाटतंय. मला तर इतका राग आलाय ना, रागानं मला ओरडावं असं वाटतंय. पण मला काय वाटतं ते सुशी मनमोकळेपणे बोलताही येत नाही म्हणून मी तुझ्याकडे आलो. हो का? बसा ना, पाणी देऊ. पाणी देतेस? हा, पाणी घेऊन येते. आता असंच दुःख गिळायचं पाण्याबरोबर? हो ना, हळू ठसका लागेल. मीही माझं दुःख असंच गिळलं. हा, चहा बरोबर. हा, शेजारी तू ये माहेरपणाला माझ्याकडे ये. पण मला सुचाही खूप राग आलाय, मी मुळीच तुमच्याकडे येणार नाही. फार फार फसली गेले मी फार फसलो गेलोय. आणि यातून बाहेर पडायचं म्हणतो तेवढं जास्तीच फसतोय. चिखलात फसतोय, फसतोय, फसतोय. घरात कुठे चिखल? दुःखाचा चिखल. राडा राडा झालाय सगळ्या आयुष्याचा, आणि तोही असा म्हातारपणी. हो ना, हे सगळं बघण्याआधी माझे डोळे का नाही मिटले? असं काही अभद्र बोलू नका. हो कायमचे. जन्माच्या साथीदारानं जशी फसवणूक केली तर काय करायचं? हो ना,
अख्खा उभा आडवा जन्म यांच्या बरोबर काढला. उभा आडवा नाहीतर काय. पण महेशच्या लग्नात बोलले नाही सू मला सांगून आली होती म्हणून. आणि सुई काही बोलली नाही जॉनशी लफडवतो म्हणून. लफड बसा गोंधळच झाला. महेश साठी मी दुसरी मुलगी नसती का पाहिली. आणि विणेसाठी मी दुसरा मुलगा नसता का बघितला. महेश साठी लाईनच्या लाईन लागली होती मुलींची माहितीये. एकाहून एक सुंदर देखण्या श्रीमंत. विणेसाठी तर रोज घरात येणारा माझा सेक्रेटरी होता. छान होता देखणा रुबाबदार. पण जॉन तेव्हा म्हणे पैसा काय करायचाय आपल्याकडे भरपूर पैसा आहे रुपयी काय बघायचंय मुलगी हुशारच हवी. सुई म्हणे आपटे माझा सेक्रेटरी बुळा वाटतो म्हणे बुळा. तिला जॉन आहे स्मार्ट वाटणार तोच तिला आवडणार. छे छे मी बरी आवडून देईन तिला. आपण एक करायचं काय त्यांना एकमेकाला भेटू द्यायचं नाही. का नाही भेटू द्यायचं. नाही भेटू द्यायचं. नाही भेटू दे. आपण त्यांच्यावर पहारा ठेवू. लक्ष ठेवले चालेल. थोडा वेळ तुम्ही थोडा वेळ मी. मला स्वयंपाकाला थोडासा वेळ द्यायचा. आणि मला ऑडिट साठी. पण मी काय म्हणते ते चोरून भेटले तर. नाही आपण आलटून पालटून लक्ष ठेवूया ना. चालेल. आपल्या या फ्लॅट सिस्टीम मध्ये ना आमच्या जुन्या वाड्यासारखे खांब नाहीत. कशाला. आता मी त्या जॉन्याला असा खांबाला बांधून ठेवला असता पिक्चर सारखा. मला हे रागानं असंच काहीतरी भयंकर कृत्य करावं असं वाटतंय. भयंकर कृत्य. हो काय काय. मी घराची सगळी दारं खिडक्या बंद करून त्या महिन्याला घराच्या पिंजऱ्यात कोंडेन. अय्या म्हणजे तुम्ही लाडानं सुला महिना म्हणता. लाडानं नाही रागानं. आपण पहारा देताना काय म्हणूया. सावधान रात्र वैर्याची आहे सावधान. नाही पण दिवसा कसं म्हणायचं रात्र वैर्याची आहे म्हणून. दिवस काय आणि रात्र काय. माझ्या डोळ्यापुढे सगळीकडे काळोख पसरलाय. नंबर वाढलाय का चष्म्याचा. दुःख ना सगळीकडे काळोख पसरलाय. माझी तीच परिस्थिती आहे. आपण दोघी एकाच बोटीतून प्रवास करतोय जी लवकरच बुडणार आहे. सावधान रात्र वैर्याची आहे. नको असं नको. मग त्यांना कळणार नाही का आपण पहारा देतोय ते. मग काय करूया. आपण काहीतरी खून ठरवूया. हा मांजर आली काय. अहो खून नाही. नको नको. मग त्यांना वाटेल मांजर आली. आणि सुला तर मांजर आवडत नाही. नाही का. मग भाऊ भाऊ आपण काय त्यांच्या दारचे कुत्र आहोत. हा तेवढी सुद्धा किंमत नाही आपल्याला. मग काय करूया. आपण काहीतरी खुण्याचं गाणं ठरवूया. चालेल. हा गाणं. हा कुठलं बरं. हा हा तुम्ही सांगा. पंछी बनू उडते फिरू मस्त गगन मे ला. पंछी बनू उडते फिरू मस्त गगन मे आज मैं आज. नको नको नको. दर वेळेला मला श्वास लागायचा. त्यापेक्षा काहीतरी खालच्या पट्टीतलं ठरव. खालच्या. वंदे मातरम सुजलाम सुफलाम. कार्यक्रम संपल्यासारखं वाटते. मग तुम्ही सर्वा. कबूतर आ आ आ म्हणलं की कबूतराने यायच. कबूतराने म्हणजे तू. मी. हा आणि तू असं गाणं म्हणलंस की मी येणं पारा दे. चालेल. आलेल्या परिस्थितीला द्यायलाच पाहिजे. काय तोंड. तोंड काय सगळंच. आणि आता तर काय नाकावरच आपटलोय. या सगळ्या प्रकारात माझं जीव इतका कासावीस झालाय ना. माझं सासरही गेलं पायरही. ओ बाई हे या तुमचा सासर माहेर. हा या महिन्याचा अंक चांगला आहे बरं का. तुझा वाचून झालाय असेलच. हे कोण वाचणार ते बायकांचं मासिक. असून असून असतं काय हो त्यात. माहेर त्यांचे लाड कसे करावे आणि सासरच्यांवर दात कसे खावे. नाही रे अगदी छान मासिक असतं हे. होय काय. दुपारी वाचायला घेतलं ना कि आपोआप डोळे मिटून कशी छान झोप लागते. काय छान छान.
पण काय या महिन्याचा अंक जरा विशेष आहे. कसला रे कसला? उघडून वाचा की. असं म्हणतोस? चटणी विशेष आल. कशाची चटणी दिली आहे? लय मस्त रेसिपी दिली आहे. त्याच हे आपलं नवऱ्याची चटणी कशी करावी? अगं वाच वाच, अगदी वेळेत आलाय तुझा अंक, वाच. बाई ते दिवाळी जवळ आली, समजांचं पोस्ट मिळालं, तुमचं नाही मिळालं म्हणून वाटेल ती पत्र टाकतोस मेल्या आणि सोस मागतोस. वाटेल ती कशी काय? ते जोशी आजोबा नाही का म्हणले, जोशी म्हणजे नेणे, नेणे म्हणजे जोशी, म्हणून मी आपली इथं पत्र. असं व्हायला नाही व्हायचं कू. शांत बरोबर बाळा. अरे कुठे गेला? हा इकडे. हा चला ते बाजूला ठेवा, चटणी विशेष सांग. तिखट आहे. तुला पोस्ट हवी ना? हवी म्हणून काय विचारता राव? पोस्ट पाहिजेत. मी तुमची किती एअरमेल आणून देतो राव. अरे बाबा देतो, तुला पोस्ट देतो. पण मला एक सांग, काल जे तू पत्र टाकलंस ते खरं होतं आणि ते तूच टाकलंस का? खरं म्हणजे 100% खरं राव. खोटी पत्र टाकायला इथं टाईम कुणाला आहे? चमारी तुम्हाला काय वाटलं? मी रोज माझ्या हाताने खोटी पत्र लिहितो आणि लोकांना वाटत फिरतो का काय? अरे आज इकडे या, सिक्रेट सांगतो. कधी कधी मी खरी पत्र बी देत नाही. ओरडू नका, सिक्रेट आहे. मग नक्कीच ते तुझ्या पूर्वजांचं काम असणार. पूर्वजांचं? माझ्या? म्हणजे हे बघ, काल तू आम्हाला एका जुन्या पाकिटातन पत्र दिलंस काल. ते तूच टाकलंस का आणि ते खरं होतं का? अरे हे बघ, हे बघ, तुला आठवतंय का आम्ही असे इथे सगळे पत्ते खेळत बसलो होतो, तू आलास, भेंड्या खेळत होतो बघ. बरोबर. तू दोन पत्र दिली, मी घेतली. या पत्राचं बनतं त्याच काय? लय मजा. मजा? लय मजा. कसली मजा? द्या 10 रुपये मग सांगतो. 10 रुपये? मग एंटरटेनमेंट टॅक्स नको का? अरे पण 10 रुपये द्या. आता काय कर? द्या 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 द्या. लय माझ्या घ्या. परत देतो ना मी, आहे सुट्टे माझ्याकडून. थँक्यू. मी ओळखलं पत्र, लय जुने पार सॉर्टिंग टेबलच्या माग जाऊन पडलं होतं. त्या दिवशी काय झालं? मी माझं पेन असा कानाला लावून ठेवलं. तू जरा आम्हाला समजेल असं बोलशील का? नाहीतर काय, त्या पत्राचा आणि तुझा पेन कानाला लावायचा संबंध काय? काय संबंध? ऐकायचं तो गुमान ऐकत नाही तर मी चाललो. नाही बाबा, बोल भाऊ. बस बाबा बस. मी काय सांगत होतो, पेन कानाला लावलं. मी माझा पेन असा कानाला लावून ठेवला कशासाठी तरी म्हणून खाली वाकलो. पेन पडला ना, अहो शोध शोध शोधला, पेन काय सापडला नाही. पण पत्र मात्र दिसलं बरं का? काय सांगायचं राव, जळमट्याने नुसतं भरलं होतं. सरकारी ऑफिसात दुसरं काय असतंय? नाही तर काय, आपलं मी सरकारीचे नाही का? मग मी ते पत्र उचललं, माझी उत्सुकता ताणली गेली. नीट म्हण बर, उत्सुकता. जास्त ताणू नका, नाही तर मी चाललो. अरे काय सारखं चालत चाललो? तर माझी ताणली गेली. नाही विचार करत बसलो मी, करावी का नाही करावी का नाही विचार करत होतो. काय डिलिव्हरी? मग खाजव खाजव खाजवलं डोकं. मग म्हणलं आधी तुला पोस्ट खात्याच्या नावाने एवढ्या बॉम्बा मारते, ज्याचं असेल त्याला ते पत्र आपण इतक्या वर्षाने का होईना नेऊन द्यावं. आपल्याला काय डिलिव्हरी केल्याशी कारण कसली का असं ना, काय का नाही विचार केला कशाबद्दल? पत्राबद्दल. म्हणलं एखाद्याच्या आवडला मी मुलाला इन्स्टिट्यूट बद्दल लिहिलं असेल, आपण हे पत्र त्याला नेऊन द्यावं का? त्याला इस्टेट भेटल आणि आपल्याला आपली बक्षिसी भेटल, काय का नाही? कुणाचं होतं पत्र? इस्टेटीचंच होतं बरं. अरे वा, मग इस्टेट मिळाली ना, माझी बक्षिशी देऊन टाका फटाफट. गेली इस्टेट? गेली गेली? चमायला वाटाळा झाला, इस्टेट मिळावी म्हणून डिलिव्हरी केली तर इस्टेटच गेली. हो आजोबा जाऊ दे, एवढं नका मनाला लावून घेऊ. इस्टेट काय ज्याची असेल त्याला भेटलीच असेल की काय? बॅडलं तुमचं बॅडलं, कशाला एवढा विचार करताय? अहो अजून कमवता येईल इस्टेट अजून. अजून या वयात? नाही, आजोबाला कमावता येईल अशी ती इस्टेट नव्हती. सगळं गणितच चुकलं. गणितच चुकलं? पण तुम्ही तर सीए आहे ना, मग कसं काय चुकलं? बरं जाऊ दे, गणित चुकलं तर चुकलं, माझी पोस्ट चुकवू नका म्हणजे झालं, नाही का? नाही हो ना. तुझी पोस्ट कशी रे चुकवीन मी? सांग बरं, तुला किती पोस्ट देऊ? 10, 20, 30? नाही मी काय म्हणतो, असा खुशीने तुम्ही मला जर 100 ची नोट दिली तर मी काय नाही म्हणणार. असं म्हणतो नका मला लावली. हो
सासर माहेर फाटे लाग, तुझं सासर माहेर तुटे लाग खूप. जॉन माझं लक्ष, तू पण लक्ष ठेव. कबूतर कबूतर, 6 वाजता मला ऑडिटला जायचं, तू आहेस ना? माझ्यासाठी ये ग ये ग चिऊ, चारा पाणी खाऊ. ये ग ये ग चिऊ, चारा पाणी खाऊ. कबूतर चिऊ चू चू तुम्ही हो हो वाचत बसा आराम. कबूतर कबूतर चले आ आ आ चले आ आ आ आ आ धुणं आताच वाळत घाला, राहिले कपडे ओले तर घालेन मी तसेच. काहीतरीच काय बोलताय, हे रोड रोमिओ आहेत ना इथं, धुणं वाळत घालायच्या निमित्तानं खाणा खुण चालले वाटत म्हणे कबूतर. आ आ आ आ काय हो खाणा खुणा कोणाचं चाललंय? नाही आमच्या का तुमच्या? चक्क माझ्या बायकोला काय तू कबूतर समजतोस? गातोयस आपला कबूतर आणि तू पण काय स्वतःला अगदी कबुतरी समजताय, ठुमकत ठुमकत बाहेर येत आहे की सकाळपासून मला खायला द्या म्हणलं तर मला कामं पडली आहेत, माझं यू माझं त्यू. आणि या या कबूतराला चारा पाणी करायला तुला वेळ आहे? सू कशी आहे? तुम्ही कसे आहात? अगं माझं काय, तुम्ही तिच्याशी बोलायचं नाही का? नाही बोलायचं. चला चला आतमध्ये, इथं बालकनीत अजिबात यायचं नाही. चला बाज झाला वेळेपणा, मला काम करू दे बरं. सकाळपासून काय एकटक माझ्याकडे बघत बसलात? तुमचं पुरुषांचं बरं असतं, 2 वेळा खायचं आणि नुसतं दिवसभर बसून राहायचं. इथं दिवसभर काम उरकत उरकत दिवस पुरा पडत नाही मला. तुला जी काय भाषणबाजी करायची असेल ना ती आज जाऊन कर, इथं अजिबात यायचं नाही याच्याशी बोलाया. आणि तुम्ही त्या कबूतरीशी बोलता ते कबूतरीस, तुझी बायको बोलायची हद्द सोडायला मी मला याचा सोक्ष मोक्ष लावलाच पाहिजे. इथे वाचत बसा, गॅलरीत जाऊन गप्पा मारण्यात तयार राहा. अजिबात जायचं नाही, कुठे बसायचं वाचत वाचतो वाचतो. गुप्ते काकू तुम्ही इथं भेटलं तर बरं झालं. काय हे दिवाळीचं समध्यांचं पोस्टर मिळालं, तुमचंच नाही मिळालं ना? तू गेले 6 महिन्यात मला एक तरी पत्र आणून दिलेस का? त्या गेल्या 6 महिन्यात तुम्हाला कोणी पत्रच लिहिलं नाही, त्याला मी काय करू? तुम्हाला एक कागदाचा कप्ता जरी आणून दिलास ना तरी मी तुला पोस्ट देईन. नाही मी काय म्हणतो, तुम्ही मला ऍडव्हान्स मध्ये पोस्ट द्या, मग मी तुम्हाला ना कपाट भर कागदाचे कप्ते आणून देतो. मला काय करायचे इकडे कप्ते, माझा कागदाचा कप्ता आणून दे तर पत्र दे पत्र. नाही पण मी काय म्हणतो, ओ गुप्ते काकू, ओ देवा देवा काहीतरी कर रे, कुणीतरी देवदूत माझ्याकडे पाठव रे. मला फक्त एकदा एकदाच फक्त तिला भेटायचंय, तिला सांगायचंय की ती मला खूप आवडली होती. देवा मी काय केलं म्हणजे माझा निरोप तिकडे जाईल, तिला कळेल, या जीवाची तगमग संपेल,
कुणीतरी मेघ किंवा हंस माझ्या पाठव रे देवा देवा कुणीतरी देवदूत माझ्याकडे पाठव रे साहेब देवदूत ये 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 बस मी आलो जा बस बस मी देवदूत चमारी घर एका येण्याचा बाजार आहे ती बाई मला धपा धपा मारती हा बाबा मला देवदूत म्हणतो गंमतच आहे देवदूता ओ तुला देवान माझ्याकडे पाठवलंय नाही नाही मी स्वतःहूनच आलो हाय अरे वा बस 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 म्हणता थँक्यू देवदूता ओ अरे तुला कल्पना नाही तू कोण आहेस असं कसं मी आहे की चांगला पोस्टमन सरकारी नोकर सरकारी नोकर अरे तू मेघ आहेस तू हाऊस आहेस याची मात्र मला आजच कल्पना आली बर का देवदूता ओ माझं एक काम करशील आजोबा माझं एक काम कराल कोणत काय दिवाळी जवळ आली ना म्हणून मला माझं पोस्ट हवंय पोस्ट एवढंच बर चालेल जो देतो पोस्ट तो आपला दोस्त काम बोला फत्ते करून टाकतो देवदूता अरे काम अत्यंत नाजूक आहे नाजूक हळू हळू भिंतींना सुद्धा कान असतात काय गुप्त कामे गुप्त अरे हळू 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 अरे अरे जरा खाजगी कामे खाजगी गुप्त हळू खात अरे म्हणजे कस कि बाबा नळ बंद करा ठोकू नका नळ बंद करा ठोकू नका अरे असा निरोप नाहीये नाहीये का मग ठोका तू माझं एक काम कर ही चिठ्ठी कुठं पोहोचू मुंबई का दिल्ली शेजारी शेजारी हळू हळू नाही नाही काय आजोबा शेजारी चिठ्ठी पोहोचवायची तुम्ही मला पैसे दिले अहो इतकं ओरडलात तरी निरोप भेटतो ना नाही रे बाबा नाही रे बाबा बर बर अरे अत्यंत नाजूक निरोप आहे नाजूक नाजूक निरोप आहे एकदम सोपर कसं असं बाल्कनीत जायचं गेलो तिकडनं बाल्कनीत न बोलवायचं आली आणि सांगून टाकायचं नाजूक निरोप ऐकराय अरे बाबा तुला कसं सांगू का दोन डोळे शेजारी शेजारी राहतात पण त्यांची भेट होऊ शकत नाही असं झालंय नाही भेट होऊ शकत त्याच बरं आहे राव का बरं तिराळा व्हायचं ना नैना हे जादू भरे ओ गोरी तेरे नैना हे जा ओरडू नको हे बघ मी इकडनं असं बाल्कनीतनं जाऊन बघीन आणि तुला कबूतर जा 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 असं म्हणलं की तू जायचं म्हणजे मी कबूतर तू मेघ आहेस तू हंस आहेस अच्छा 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 आता माझी ट्यूब पेटली करंट लागला म्हणजे मी मेघ आहे मी हंस आहे मी कबूतर आहे याचा अर्थ हे प्रेम पत्र आहे अरे बाप रे काय झालं काय नाही वजन जरा जास्त झालं एवढ्याच्या चिठ्ठीचं काय आहे आजोबा हे हृदयाचं प्रेम पत्र आहे नाही मी काय म्हणतो या वयामध्ये लोकांना हार्ट ट्रबल असत डायरेक्ट वर तुमचं हार्ट ट्रबल असे म्हणायचं काय आजोबा पोस्टेज जरा जास्त लागतं हृदयाचं आहे ना देतो हा देतो अरे सुट्टे आहेत का अरे अरे एवढंच लागतं आजोबा पोस्टाचे दर वाढले तुम्ही वाचत नाही का सॉरी सॉरी हे बघ ही चिठ्ठी नीट तिला द्यायची बर का कोणती अरे ती इथे येते पत्ते खेळते पत्ते खेळते अरे सुरे सू म्हणजे सुलभा शाबास काय जगाच नव्या नवरी सारखे लागला राव हो आजोबा परत एकदा घ्या ना काय नाव वन्स मोर सुलभा शाबास मी देतो मी आता जाऊन बघतो कबूतर जा जा म्हणलं की तू जायचं कबूतर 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 जा पहल प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ कबूतर जा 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 गुप्ते भाई बरं झालं तुम्ही भेटलात तुम्ही मला म्हटलं होत ना कागदा कप्ता आणून दे मी तुमच्यासाठी कप्ता आणलाय आता द्या बघू पोस्ट पण माझं आहे का तुमचंच आहे नक्की काम देते हा घ्या तुमचा पण माझा तुमचा
रात्री खाली बागेत ये जॉन या बोसमॅनने मला चिठ्ठी दिली बघू सो रात्री खाली बागेत ये जॉन हो हा ए तू सू आहेस का ग नाही ए तुझं नाव आहे का सू है नाही तर असं येईन तुला माहितीच नसायचं नाही आपण आयडिया करायची का काय आपण जायचं का रात्री खाली बागे हो हे बाई याने दिली आणि मला बायकडनं 10 रुपये सुद्धा घेतले तिने पोस्ट तू याला पोस्ट दिलीस 10 रुपये काय बावळटस ग आपण आपण घेऊ त्याच्याकडनं ए मावाले अरे बाबा गुप्त गुप्त का म्हणजे गुप्ते बाईंची चिठ्ठी नाही रे तुम्ही म्हणले नाजूक आहे हळू खाजगी आणि गुप्त म्हणल्यावर मला वाटलं गुप्ते बाईंची चिठ्ठी पैसे पैसे माझे ते नाही काय वाय टू के झाला तो होऊ दे आता नाही होऊ द्या खबरदारी घेतो तिला देतो पहिले प्यार की पहिली चिठ्ठी आहे बाबा साजन को दे कबूतरी जा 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 कबूतरी जा जा